जागा नसते. तर नमस्कार मित्रांनो, आपला आज कॅम्पिंगचा पहिला व्हिडिओ. आपण इथं आज कॅम्पिंग करणार आहे. जागा व्यवस्थित भेटलेली आहे आणि बघू, फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे आपली इथं. आणि शेवटपर्यंत जा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. तर आता आपण टेंट बनायला लागू. चला चला. तर फायनली आपला आता टेंट तयार झालेला आहे, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपला टेंट जो आहे तो म्हणजे करून तयार झालेला आहे आणि आपण सामान वगैरे त्याच्यात ठेवलेलं आहे. मी तुम्हाला दाखवतो. सामान वगैरे सगळं ठेवलेलं आहे आता. टेंट एकदम मस्त झालेला आहे मित्रांनो आपल्याला. आता फक्त काड्या वगैरे जमा करू आणि 2-3 दगडं लागते ना आपल्याला चूल करायला, है ना. आपल्याला आता घ्यायचा आहे चहा. हा, आता खूप दमलेलो आहे. तर मित्रांनो, आता वाजलेली 6 आणि आपल्याला आता चहाचं साहित्य गोळा करायचं आहे, म्हणजे काड्या वगैरे गोळा करायचं आणि आपल्याला आता प्यायचं आहे चहा करून. तर चला. काही दगडं आणि काही सरपण घेऊन येऊ आपण आता. आणि काका तिकडं म्हणजे काड्या आणायला गेलेले आहेत चहा करण्यासाठी. तर आता चूल पेटवण्याचं काम सुरू आहे. वारं सुटलेलं आहे, त्याच्यामुळे काय जाळ लागतच नाही. चटका बसलेला आहे काकाला. काय तर फायनल मित्रांनो, आपली चूल पेटलेली आहे. आता आपल्याला चहा वगैरे टाकायचा आहे. 2च कप कर. सात वाजलेले आता. तिकडं कामावरले बाया पण गावाकडे चाललेले आहे, बघू शकता. हे आपला टेंट आहे इथं मस्त. आपली पहिली कॅम्पिंग आहे, त्याच्यामुळं 6-7 साधा टेंट बनवलेला आहे. आपण घेणार आहे टेंट. इकडे चालू आहे आपला चहा. गोरक्ष चहा बनवतोय.
याच्यात साफ कर. तर मित्रांनो आपला आता चहा उकळून झालेला आहे. आता आपल्याला चहा घ्यायचा आहे. लिंबू पाहिजे होतं. लिंबू आणायचं विसरलो. आहे ना आणलेलं हा. आहे. लिंबू विसरलं होतं आपलं. आणि लिंबू पिळून तर एकदमच बाहेर लागते चहा. तर मित्रांनो आपला चहा वगैरे पिऊन आता झालेलं आहे आणि आपल्याला भूक पण लागली होती. त्याच्यामुळे आपण आता शब्दाना खिचडी करणार आहे. तर चला आपण तयारीला लागू. आणि आपण नाईट कॅम्पिंग करणार आहे. त्याच्यामुळे आपण आता इथं तयारी लागणार आहे फास्टमध्ये. तर चला. काकडी आणली होती आपण. काकडीचा आस्वाद घेऊ आपण थोडा. थोडं मीठ घेऊ. चांगलं का? या खायला. एक नंबर. तर आपल्याला बनायची आता साबुदाणा खिचडी. त्यासाठी आपण बटाटे शिलत काम सुरू. हे शेंगदाणे खायच. त्यात टाकायला काही ठेवत नको. थोडी जास्त आणली होती मी. सांगत होतं खाता येईल. हे तेल. मिरची किती आणली आहेत मिरची? 5. हेच जादा होणार आहे. सकाळी नाही तर जावं लागन बिगर पाण्याचं. आणलेलं सामान त्याच्यात काही नाही. याच्यात एक बटाटा आहे अजून कापच आहे. नको हे जास्त आहे. शेंगदाणे खायला. थोडा आराम करतोय. कोपीत लय मस्त वाटतंय. हा गेम खेळतोय. बरं कसं वाटतंय कोपीत? एकदम भारी. काय करतोय बरं तू? लुडो खेळतोय. लुडो? मग एकट्यात काय? दोघात खेळायचं असतं ना. एकट्यात काय मजा रे? असंच करतोय दरवेळेस. त्याचाच चालू आहे का? चला आता दोघं खेळू आपण. चला. लुडो खेळता खेळता लई टाइम झाला मित्रांनो. 8 वाजले आता. 8:30 है ना? किती वाजले? 8 वाजलेले आता. आता पटकन जेवण बनवून घेऊ. जेवण करू आणि लगेच थोडं झोपू. बघू रात्री कसं काय रात्र जाते. आपली पहिली नाईट आहे मित्रांनो. तसं आता इकडं कोणी सध्या कोणीच नाही राहिलेलं. इकडे सकाळ लोक पुन्हा 10च्या नंतरच लोक येतात इकडं. सोनसान जंगल आहे. सोनसान कोणी येत नाही संध्याकाळी इकडे. चल बघू तुम्हाला दाखवतो बाहेर कसा अंधार आहे. काहीच दिसत नाही. एकदम सुनसान आहे.
आपली चूल पण विजून गेली होती, त्यामुळे आता डबल प्लेट होणार. आता फायनली आपलं 8 वाजलेले आहे आणि आपल्याला आता खिचडी बनायची आहे, साबुदाणा खिचडी. सगळं साहित्य तयार आहे, आता बनायचं आहे. बसून मग आधी आपण बटाटे परतून घेणार आहे. बटाटे परतून झालेले आहे आपली. आता मिरची पण परतलेली आहे. तर आपण आता टाकणार शाबू. शाबू भिजून आणलेला आहे आधीच. करू दे. मीठ घे, किती थोडं मीठ. सावताला शेंगदाणे टाकले मित्रांनो आपण. जर भारी लागत ती. वरून तेल टाकले थोडंसं. आणि थोडं लिंबू. खतरनाक होणार आहे, खतरनाक. तर मित्रांनो आपला साबुदाणा खिचडी आपली बनवून झालेली आहे. आपण थोडा जाळ असाच चालू ठेवणार आहे रात्रभर, म्हणजे काही जवळ येणार नाही आपल्या. इकडं लई भयानक अंधार पडला. बॅटरी आपली खिचडी वगैरे नीट व्यवस्थित झालेली आहे. आता इतका भयानक अंधार पडलेला आहे ना. पहिलीच कॅम्पिंग आहे आपली, त्याच्यामुळे आपल्याला काही जास्त अनुभव नाही. किर्र आवाज येतोय नुसता. करपूर करपूर आवाज येतोय. तर मित्रांनो आपण आता खिचडी खायची आपल्याला. या जेवायला. वास खूप भारी येतोय. आता टेस्ट घेऊन पाहू किती भारी लागते. या जेवायला. नाट खुळा नाट खुळा. तर जेवण बिवण झालेलं आहे मित्रांनो. आपलं जेवण एकदम मस्त झालेलं आहे. आता डायरेक्ट थोडं झोप घेऊ. सकाळी कचरा सगळा उचलून घेऊन जाणार आहे आपण. जेवण मस्त झालं ना रे. लय भारी. असं जेवण घरी नाही होणार. नेक्स्ट टाइम आपण वेगळं काहीतरी बनवणार आहे. आज उपवास होता म्हणून आपण साबुदाणा खिचडी केली, नाही तर आमचा प्लॅन पण वेगळंच काहीतरी बनवण्याचा होता. आज एकादशीमुळं खिचडी केली. चला मित्र, आता डायरेक्ट झोप घ्यायची आपल्याला. किती वाजले? आता डायरेक्ट 11 वाजलेली मित्र. आता झोपावं लागेल, माझी सकाळी लवकर उठणं होईल. चला, गुड नाईट.
मित्रांनो. सगळ्यांना गुड नाईट. पहिल्या वेळेशी त्याच्यामुळे झोप येते की नाही आज पग नाही. सकाळी सांगतो एक्सपिरियन्स कसा होता. झोपलेलो आहे सध्या काहीतरी खुडबुड वाजत होतं म्हणून जागा आली ती. गोरख पण फुल झोपलेला आहे. आता 1:30 वाजले मित्रांनो. मला काही जास्त झोप आहे नाही इथं. 1:30 वाजले पण आता रात्री जाता बी नाही यायचं. बरंच लांब इथून. बघू मी थोडा वेळ जागतो. गोरखची झोप झाली की मग गोरखला जागा करतो. चला भेटू सकाळी. बाय.